नमस्कार मित्रांनो, मी YouTube चॅनलवरती स्वागत करते। आज मी तुम्हाला खोकल्यावरती रामबाण उपाय सांगणार आहे। हा रामबाण उपाय वर्षानुवर्ष चालत आलेला आहे। लहान मुलांचा खोकला असू दे किंवा मोठ्या व्यक्तींचा खोकला असू दे, खोकला अतिशय वाढल्यामुळे बरगडीच्या खाली वेदना जाणवतात, लिव्हरला सूज येते, तसंच लघवीच्या पिशवीवरती अति खोकल्यामुळे ताण पडतो व लघवी पास होते। खोकल्याच्या सुरुवातीपासूनच खोकल्याकडे लक्ष दिलं तर भरपूर खोकल्यामध्ये फरक पडेल व खोकला जास्त वेळ लांबणार नाही। तर खोकला सुरुवात व्हायच्या अगोदरच जर का तुम्ही हा रामबाण उपाय करून बघितलात तर शरीराला भरपूर आराम मिळेल। आणि जर का खोकला वाढला असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता। वर्षानुवर्ष चालत आलेला हा उपाय आहे, जरूर करून बघा। यासाठी आपल्याला लागेल आलं, हळद व गूळ किंवा मध। तर सर्वात प्रथम 4-5 दिवसासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, त्यामुळे एकत्र बनवला तरी चालेल। तर सर्वात प्रथम आलं किसून घ्या किंवा त्याचे छोटे छोटे बारीक तुकडे करा। ते 5 मिनिटं गरम तव्यावरती गरम करून घ्या। नंतर गरम केलेल्या आल्याच्या तुकड्यामध्ये 1 चमचा हळद व 1 चमचा गूळ किंवा मध टाकू शकता। या तिन्ही गोष्टी एकत्र एकजीव करायच्या आहेत व 1-2 तास तसंच ठेवून त्यानंतर तुम्ही हे तुकडे खाऊ शकता। दिवसातून 3-4 वेळा तुम्ही हे तुकडे खाऊ शकता किंवा अतिशय खोकला येत असेल त्यावेळेला सुद्धा तुम्ही हा खाल्लात तर तुम्हाला फायदा मिळेल। पण त्यानंतर लगेच पाणी पिऊ नका। सतत 4 दिवस हा प्रयोग केल्यामुळे तुम्हाला स्वतःलाच समजेल की आपला खोकला खूप कमी झालाय। यामध्ये वापरण्यात आलेली हळद, यामध्ये प्रोटीन्स, खनिज, कार्बोहायड्रेट व विटामिन्स ए तसंच अँटीसेप्टिक व अँटीबॅक्टेरिया हे गुणतत्व असल्यामुळे खोकल्यातील जंतूंवर प्रतिरोधक म्हणून काम करतात। तसेच आल्यामध्ये पोटॅशियम, कार्बोहायड्रेट, अँटी ॲलर्जिक गुणतत्व असल्यामुळे हे सुद्धा जंतूंवरती खूप परिणाम करणार आहेत। आणि गुळामध्ये अँटी ॲलर्जिक व विटामिन्स तत्व असल्यामुळे रक्त शुद्ध होण्यास मदत होते। हे तिन्ही पदार्थ, हे गुणकारी तिन्ही पदार्थ एकत्र वापरल्यामुळे खोकल्यावरती खूप फरक पडतो व नैसर्गिकरित्या खोकला दूर होतो। तुमच्या घरात खोकला सुरू झाला की हा आम्ही उपाय नेहमी करतो, तर तुम्ही सुद्धा करून बघा आणि खोकला वाढायच्या अगोदर त्याला रोखण्याचा प्रयत्न करा।